कोरोनाची दुसरी लाट आली असून राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव दिवसेंदिवस वाढत चालला आहे. राज्यात नागरिक कोरोनाला गांभीर्याने घेत नसल्याचं पुन्हा अधोरेखित झालं असून वारंवार आव्हान करून देखील लोकांमध्ये निष्काळजीपणा कायम आहे. अहमदनगर जिल्ह्यात तर आज या वर्षातील सर्वात मोठी रुग्णवाढ झाली आहे. गेल्या 24 तासात अहमदनगर जिल्ह्यात तब्बल 133 रुग्ण वाढले असून या वर्षातील ही सर्वाधिक रुग्णवाढ आहे. तसेच गेल्या 24 तासात जिल्ह्यात आज 1338 जणांना कोरोना संसर्गाचे निदान झाले असून त्यात नगर शहरात 457 रुग्णांचा समावेश आहे. माय भूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.